मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की ब्लॅक होलच्या त्या गूढ काळोखात नेमकं दडलंय काय? आणि समजा आपण चुकून त्यात पडलोच, तर पुढे आपलं काय होईल? तिथे नक्की काय असेल? मागील भागात आपण पाहिलं की जेव्हा एखादा महाकाय तारा त्याचं इंधन संपल्यावर स्वतःच्याच प्रचंड गुरुत्वाकर्षणाखाली कोसळतो, तेव्हा ब्लॅक होलचा जन्म होतो. आपण इव्हेंट होरायझन बद्दलही जाणून घेतलं. ही ती अदृश्य सीमा आहे जिच्या आतून प्रकाश सुद्धा पुन्हा बाहेर पडू शकत नाही. पण ब्लॅक होलचं खरं रहस्य केवळ अंधारात नसून वेळेच्या खेळात दडलंय. तिथे घालवलेली काही मिनिटं म्हणजे पृथ्वीवरची शेकडो किंवा हजारो वर्ष असू शकतात. इंटरस्टेलर चित्रपटात दाखवल्याप्रमाणे आइन्स्टाईनच्या जनरल रिलेटिव्हिटीनुसार जिथे गुरुत्वाकर्षण प्रचंड असतं, तिथे वेळेचा वेग खरोखरच मंदावतो. आजच्या भागात आपण याच रहस्यांचा उलगडा करणार आहोत. ब्लॅक होल जवळ गेल्यावर वेळ नक्की का आणि कसा मंदावतो? जर आपण त्यात पडलो तर आपल्या शरीराची अवस्था काय होईल? आणि त्या अंधाराच्या पलीकडे दुसरं एखादं जग किंवा वेगळं विश्व असू शकतं का? हे प्रश्न जितके गूढ आहेत तितकेच रोमांचकही. चला तर मग वेळेचा हा अनोखा प्रवास सुरू करूया. ब्लॅक होल जवळ वेळेचं नक्की काय होतं हे जाणून घेण्यापूर्वी मुळात वेळ किंवा टाइम म्हणजे नेमकं काय हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. वेळ ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही किंवा आपण तिला स्पर्शही करू शकत नाही, तरीही ती सतत पुढे सरकत असते. निसर्गातील बदल आणि आपली वाढ यातूनच वेळेचे अस्तित्व समजते. थोडक्यात घटनांचा क्रम आणि बदलांचा वेग मोजण्याचे साधन म्हणजे वेळ. फिजिक्सच्या भाषेत सांगायचं तर वेळ हा विश्वाच्या रचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला वाटतं की वेळ सर्वांसाठी सारखीच असते, पण महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी हा विचार बदलून टाकला. त्यांच्या थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीनुसार वेळ ही फिक्स नसून सापेक्ष असते. म्हणजेच तुम्ही विश्वात कुठे आहात आणि तिथलं गुरुत्वाकर्षण किती शक्तिशाली आहे यावर वेळेचा वेग बदलू शकतो. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहूया. कल्पना करा की संपूर्ण अंतराळ एका ताणलेल्या रबराच्या चादरीसारखा आहे, ज्याला वैज्ञानिक स्पेस टाइम फॅब्रिक म्हणतात. पृथ्वी किंवा सूर्यासारखी जड वस्तू त्यावर ठेवल्यावर चादर थोडी वाकते. पण ब्लॅक होल सारखी प्रचंड जड वस्तू आल्यावर तिथे खूप खोल वाकलेला खड्ड्यासारखा भाग तयार होतो. विज्ञान सांगतं की जिथे स्पेस टाइम जास्त वाकलेलं असतं तिथे वेळ अधिक हळू चालते. कल्पना करा, तुमचं आयुष्य एका व्हिडिओसारखं आहे. पृथ्वीवर तो नॉर्मल चालतो, पण ब्लॅक होल जवळ जणू स्लो मोशनमध्ये. बाहेरच्या निरीक्षकाला तुमचं वय आणि घड्याळ संथ वाटेल, मात्र तुम्हाला स्वतःला सर्व काही नेहमीसारखंच जाणवेल. पण खरा धक्का तेव्हा बसेल जेव्हा तुम्ही तिथे काही तास घालवून पृथ्वीवर परताल, कारण त्या काही तासात पृथ्वीवर कदाचित अनेक वर्ष किंवा दशके उलटलेली असतील. हे नेमकं किती काळ असेल हे तुम्ही ब्लॅक होलच्या किती जवळ होता यावर अवलंबून असतं. ही कोणतीही जादू नाही, यालाच ग्रॅव्हिटेशनल टाइम डायलेशन म्हणतात. टाइम डायलेशन केवळ गुरुत्वाकर्षणामुळेच नाही तर प्रचंड वेगामुळेही घडते. आइन्स्टाईनच्या थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीनुसार वस्तूचा वेग जितका जास्त तितकीच वेळ तिच्यासाठी संथ होते. मात्र ब्लॅक होलच्या बाबतीत हा परिणाम प्रामुख्यानं तिथल्या अफाट गुरुत्वाकर्षणामुळे जाणवतो. चला आता त्या भयानक प्रश्नाकडे वळूया. जर आपण ब्लॅक होलमध्ये पडलो तर नक्की काय होईल? ऐकायला हे जितकं थरारक वाटतं तितकंच ते भयानकही आहे. पण वास्तवात आज आपण ब्लॅक होलच्या जवळ जाण्याचा विचारही करू शकत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आपल्यातील अफाट अंतर. शास्त्रज्ञांच्या मते सध्या ज्ञात असलेला पृथ्वीच्या सर्वात जवळ असलेला ब्लॅक होल म्हणजे गाया BH1. या ब्लॅक होलचं वस्तुमान आपल्या सूर्याच्या तुलनेत तब्बल 10 पट जास्त आहे. हा ब्लॅक होल आपल्यापासून सुमारे 1560 प्रकाश वर्ष दूर आहे. म्हणजेच जर आपण प्रकाशाच्या 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद या प्रचंड वेगानं प्रवास केला तरी तिथे पोहोचायला आपल्याला 1560 वर्ष लागतील. पण कल्पना करा की आपण भविष्यकाळात आहोत. मानवानं विज्ञानात अफाट प्रगती केली आहे
आणि तुम्ही तुमच्या एका मित्रासोबत एका हायटेक अंतराळयानातून अवकाशाच्या सफरीवर निघाला आहात. अचानक तुमच्या समोर एक अवाढव्य काळोखा ब्लॅक होल दिसू लागतो. हे दृश्य जितकं थक्क करणारं असेल तितकंच काळजात धडकी भरवणारही असेल. तुम्ही सावधगिरी बाळगून तुमचं यान एका सुरक्षित अंतरावर थांबवता. पण तुमचा मित्र मात्र कुतूहलापोटी एका छोट्या स्पेस पॉडमध्ये बसतो आणि ब्लॅक होलच्या आणखी जवळ जाण्याचं धाडस करतो. जसजसा तो जवळ जातो तसतसा तो एका अदृश्य सीमेजवळ पोहोचतो, जिला वैज्ञानिक भाषेत इव्हेंट होरायझन म्हणतात. ही सीमा डोळ्यांना दिसत नाही, पण ही विश्वातली अशी एक लक्ष्मण रेषा आहे जिच्या पलीकडे गेलेली कोणतीही गोष्ट पुन्हा कधीच परत येऊ शकत नाही. म्हणूनच याला पॉइंट ऑफ नो रिटर्न म्हणतात. इथलं गुरुत्वाकर्षण इतकं अक्राळ विक्राळ असतं की प्रकाशासारखी विश्वातील सर्वात वेगवान गोष्टही तिथून सुटू शकत नाही. थोडक्यात तुमचा मित्र आता अशा वळणावर असेल जिथून परतीचा रस्ता कायमचा बंद होईल. आता इथे एक विलक्षण गोष्ट घडेल. तुमचा मित्र जसा या सीमेच्या जवळ जाईल तसं तुम्हा दोघांना दोन पूर्णपणे वेगळे अनुभव येतील. बाहेरून पाहताना तुम्हाला असे दिसून येईल की तुमच्या मित्राचा वेग हळूहळू कमी होत आहे, जणू तो स्लो मोशनमध्ये चाललाय. जेव्हा तो इव्हेंट होरायझनच्या अगदी जवळ पोहोचेल तेव्हा तुम्हाला वाटेल की तो तिथेच एका जागी गोठला आहे. प्रत्यक्षात तो थांबलेला नसतो, पण तिथल्या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे तुमच्यासाठी वेळ अत्यंत मंदावलेली असेल. त्याचवेळी तुमच्या मित्राकडून परावर्तित होणारा प्रकाश हळूहळू लालसर होत जाईल, ज्याला ग्रॅव्हिटेशनल रेडशिफ्ट म्हणतात. इतकंच नाही तर ब्लॅक होलचं गुरुत्वाकर्षण प्रकाशालाही वाकवत असल्यामुळे तुमच्या मित्राची आकृती आणि मागचे तारे तुम्हाला वेडेवाकडे किंवा विकृत दिसू लागतील. याला ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग म्हणतात. इथे फोटॉन स्फिअर नावाचा एक विलक्षण भाग असतो, जिथे प्रकाश चक्क ब्लॅक होल भोवती प्रदक्षिणा घालू लागतो. थोड्या वेळाने तुमच्या मित्राकडून येणारा प्रकाश अधिकाधिक फिका आणि लाल होत जाईल आणि शेवटी तो तुमच्या नजरेतून कायमचा अदृश्य होईल, जणू तो त्या अथांग अंधारात विलीन झाला आहे. पण तुमच्या मित्रासाठी मात्र हा अनुभव पूर्णपणे वेगळा असेल. त्याला स्वतःचा वेग कुठेही कमी झाल्यासारखा जाणवणार नाही. त्याच्यासाठी वेळ नेहमीप्रमाणेच पुढे सरकत असेल, पण प्रत्यक्षात ब्लॅक होलचं अक्राळ विक्राळ गुरुत्वाकर्षण त्याला प्रचंड वेगाने आपल्या केंद्राकडे खेचत असेल. तो एका फ्री फॉलमध्ये असेल, म्हणजेच कोणत्याही बाह्य दाबाशिवाय तो केवळ गुरुत्वाकर्षणाच्या ओढीमुळे मुक्तपणे खाली कोसळत असेल. पण पुढे त्याच्यासोबत नक्की काय घडेल हे तो कोणत्या प्रकारच्या ब्लॅक होलमध्ये पडतोय यावर अवलंबून आहे. कल्पना करा, तुमचा मित्र आपल्या आकाशगंगेच्या केंद्रस्थानी असलेल्या सॅजिटेरियस ए सारख्या सुपर मॅसिव्ह ब्लॅक होलमध्ये पडला तर इव्हेंट होरायझन ओलांडताना सुरुवातीला त्याला काहीच वेगळं जाणवणार नाही. कारण अशा अवाढव्य ब्लॅक होलच्या सीमेजवळ गुरुत्वाकर्षणातील फरक म्हणजेच टायडल फोर्सेस तुलनेने कमी असतात. त्यामुळे कोणताही अचानक धक्का न बसता तो नकळत ही सीमा ओलांडून आत जाईल आणि काही काळ जिवंतही राहू शकेल. पण जर तो गाया BH1 सारख्या छोट्या स्टेलर मास ब्लॅक होलमध्ये पडला तर मात्र परिस्थिती अत्यंत भीषण असू शकते. शास्त्रज्ञांच्या मते अशा ब्लॅक होलमध्ये इव्हेंट होरायझनपर्यंत पोहोचण्याआधीच, म्हणजे त्या सीमेजवळच्या भागातच त्याच्यावर स्पगेटिफिकेशन नावाची एक विचित्र प्रक्रिया सुरू होईल. स्पगेटी हा लांब आणि बारीक नूडल्ससारखा दिसणारा एक इटालियन पदार्थ आहे. जेव्हा एखादी वस्तू ब्लॅक होलच्या इतक्या जवळ जाते की तिथल्या गुरुत्वाकर्षणातील प्रचंड फरकामुळे ती लांब धाग्यासारखी ताणली जाते, तेव्हा त्या प्रक्रियेला वैज्ञानिक भाषेत स्पगेटिफिकेशन म्हणतात. या संपूर्ण प्रक्रियेमागे टायडल फोर्सेस हे मुख्य शास्त्रीय कारण असतं. कल्पना करा, तुमचा मित्र पायांच्या दिशेनं ब्लॅक होलमध्ये कोसळतोय. अशावेळी त्याच्या पायांवर काम करणारं गुरुत्वाकर्षण हे डोक्यावरच्या गुरुत्वाकर्षणापेक्षा खूप जास्त असेल. या प्रचंड फरकामुळे त्याचे पाय खालच्या दिशेनं जोरात ओढले जातील आणि त्याचं शरीर एखाद्या रबरासारखं लांब ताणलं जाईल, तर बाजूनं मात्र ते दाबलं जाईल. या प्रक्रियेत हाडं मोडू लागतील, स्नायू तुटू लागतील आणि हळूहळू शरीराची अवस्था
एका लांब धाग्यासारखी होईल. शेवटी हा ताण इतका वाढेल की शरीराचे तुकडे होऊन ते त्या अथांग अंधारात ओढले जातील. आता क्षणभर विज्ञानाचे नियम बाजूला ठेवूया आणि समजा एखादा चमत्कार घडलाच आणि तुमचा मित्र सर्व धोक्यातून वाचून इव्हेंट होरायझन ओलांडून ब्लॅक होलच्या आत शिरला. तर त्याला तिथून बाहेरचं विश्व नेमकं कसं दिसेल? शास्त्रज्ञांच्या मते तिथून बाहेर पाहताना त्याला संपूर्ण जग एका वाकलेल्या प्रकाशाच्या वलयासारखं भासेल. ब्लॅक होलचं अक्रार विक्रार गुरुत्वाकर्षण प्रकाशालाही वाकवत असल्यामुळे आजूबाजूचे तारे आणि आकाशगंगा त्याला अत्यंत विचित्र आणि विकृत आकारात दिसू लागतील. जसजसा तो सिंग्युलॅरिटीच्या दिशेनं अधिक खोलवर जाईल तसतसं हे बाहेरचं विश्व अधिकाधिक लहान आणि आकुंचन पावल्यासारखं वाटू लागेल. जणू संपूर्ण ब्रह्मांड एका छोट्याशा चमकत्या छिद्रातून तो पाहतोय असा त्याला भास होईल. या थरारक प्रवासाचा शेवट होतो तो ब्लॅक होलच्या अगदी केंद्रस्थानी, ज्याला शास्त्रज्ञ सिंग्युलॅरिटी म्हणतात. आजच्या विज्ञानानुसार हे असं एक ठिकाण आहे जिथे अथांग वस्तुमान एका सूक्ष्म बिंदूमध्ये इतकं दाबलं जातं की त्याची घनता चक्क अनंताच्या जवळ पोहोचते. इथे गुरुत्वाकर्षण इतकं टोकाचं असतं की आपले भौतिकशास्त्राचे प्रचलित नियम जसे की जनरल रिलेटिव्हिटी तिथे कोलमडून पडतात. म्हणूनच सिंग्युलॅरिटीच्या गर्भात नेमकं काय दडलंय हे आजही विज्ञानासाठी एक न उलगडलेलं कोडं आहे. मग आता मोठा प्रश्न उरतो तो हाच की या अथांग काळोखाच्या गर्भात नक्की काय दडलं असू शकतं? शास्त्रज्ञांनी याबद्दल काही अत्यंत रंजक शक्यता मांडल्या आहेत. चला तर मग त्या सविस्तर समजून घेऊया. काही शास्त्रज्ञांच्या मते ब्लॅक होलच्या अगदी मध्यभागी असलेली सिंग्युलॅरिटी आपण आजवर कल्पना करतो तशी नसावी. विज्ञानात जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनंत येतं तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की आपले सध्याचे नियम तिथे काम करत नाहीत किंवा कोलमडून पडत आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर तिथे अनंत घनता नसून क्वांटम फिजिक्स आणि गुरुत्वाकर्षणाच्या संगमातून काहीतरी वेगळीच प्रक्रिया घडत असावी. सूक्ष्म स्तरावर निसर्गाचे कायदे पूर्णपणे बदलतात. त्यामुळे तिथे केवळ शून्य आकाराचा एक बिंदू नसून एखादी अतिशय लहान पण विशिष्ट आकाराची रचना असू शकते. मोठी समस्या हीच आहे की गुरुत्वाकर्षण आणि क्वांटम फिजिक्स यांना जोडणारी मास्टर थिअरी अजूनही आपल्याकडे नाही. म्हणूनच ब्लॅक होलच्या गाभ्यातील हे सत्य आजही विज्ञानासाठी एक मोठे रहस्य आहे. पण मित्रांनो, ही तर झाली फक्त एक शक्यता. आता दुसरी कल्पना तर यापेक्षाही थक्क करणारी आहे. काही फिजिक्स एक्सपर्ट्स, विशेषतः स्ट्रिंग थिअरीवर काम करणारे शास्त्रज्ञ, ब्लॅक होलबद्दल एक वेगळाच विचार मांडतात, ज्याला फझबॉल थिअरी म्हणतात. स्ट्रिंग थिअरीनुसार विश्वातील सर्व मूलभूत कण जसे की इलेक्ट्रॉन किंवा क्वार्क हे एखाद्या निर्जीव बिंदूसारखे नसून ते ऊर्जेच्या अतिशय सूक्ष्म तंतूंनी म्हणजेच स्ट्रिंग्सनी बनलेले असतात. हे तंतू एखाद्या वाद्याच्या तारांप्रमाणे सतत कंपन पावत असतात आणि त्यांच्या याच वैशिष्ट्यपूर्ण कंपनांमधून निसर्गातील विविध कण आणि ऊर्जा निर्माण होतात. आता फझबॉल थिअरीनुसार ब्लॅक होलच्या आत कदाचित कोणतीही रिकामी पोकळी किंवा सिंग्युलॅरिटी नसावी. त्याऐवजी संपूर्ण ब्लॅक होल हा सूक्ष्म स्ट्रिंग्सनी विणलेला ऊर्जेचा एक गुंतागुंतीचा गोळा असू शकतो. म्हणूनच याला फझबॉल म्हणतात. यामुळेच याची बॉर्डर कदाचित एखाद्या लोकरीच्या गोळ्यासारखी फजी किंवा धूसर असू शकते असा एक अंदाज वर्तवला जातो. या कल्पनेनुसार ब्लॅक होलमध्ये पडणारी कोणतीही वस्तू एखाद्या खोल खड्ड्यात गायब होण्याऐवजी या सूक्ष्म स्ट्रिंग्सच्या रचनेत सामावून जाते. याचाच अर्थ असा की ब्लॅक होलमध्ये गेलेली माहिती पूर्णपणे नष्ट न होता तिथे साठवून ठेवली जाऊ शकते. अर्थात ही अजूनही केवळ एक शक्यता आहे. याचे ठोस पुरावे नसले तरी क्वांटम ग्रॅव्हिटीच्या मदतीनं भविष्यात या रहस्याचा उलगडा होऊ शकतो असा वैज्ञानिकांचा अंदाज आहे. आणखी एक कल्पना तर यापेक्षाही जास्त थक्क करणारी आहे. काही फिजिक्स तज्ज्ञांच्या मते ब्लॅक होलच्या त्या गूढ कारोखात कदाचित एक संपूर्ण दुसरं विश्व दडलेलं असू शकतं. विज्ञानात यालाच ब्लॅक होल कॉस्मॉलॉजी किंवा बेबी युनिव्हर्स थिअरी म्हणतात. जरा विचार करा,
जेव्हा अवाढव्य प्रमाणात पदार्थ ब्लॅक होलमध्ये ओढला जातो तेव्हा तिथलं गुरुत्वाकर्षण आणि घनता अगदी टोकाला पोहोचते. हे सिद्धांत असं सांगतात की अशा परिस्थितीत हा पदार्थ तिथे कायमचा नष्ट होत नाही, तर एका ठराविक टप्प्यावर तो पुन्हा अचानक पसरायला म्हणजेच एक्सपॅन्ड व्हायला सुरुवात करू शकतो. ही प्रक्रिया अगदी आपल्या बिग बँग सारखीच असू शकते. म्हणजेच ब्लॅक होलच्या त्या केंद्रस्थानी नवीन स्पेस आणि टाइम तयार होऊन तिथून एका नवीन विश्वाचा जन्म होऊ शकतो. याचाच अर्थ असा की अवकाशातला प्रत्येक ब्लॅक होल हा एका बेबी युनिव्हर्सचा जन्मबिंदू असू शकतो. काही वैज्ञानिक तर याही पुढे जाऊन एक धाडसी प्रश्न विचारतात. काय माहिती, कदाचित आपलं स्वतःचं विश्वसुद्धा अशाच एखाद्या महाकाय ब्लॅक होलच्या पोटात तयार झालं असेल. जर हे खरं असेल तर आपण ज्याला विनाशाचा अंत समजतो ती प्रत्यक्षात एका नवीन सृष्टीची सुरुवात असू शकते. हे चक्र असंच चालू असेल तर आपण एका अशा अथांग साखरीचा भाग आहोत जिची व्याप्ती आपल्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. अर्थात ही थिअरी अजून तरी पूर्णपणे सिद्ध झालेली नाही. ब्लॅक होलबद्दलची आणखी एक विलक्षण कल्पना थेट आइन्स्टाईनच्या सिद्धांतातून येते. आइन्स्टाईनच्या जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीच्या समीकरणानुसार अवकाशात आणि काळामध्ये म्हणजेच स्पेस टाईममध्ये काही गुप्त बोगदे असू शकतात. विज्ञानाच्या भाषेत यांनाच वर्म होल्स किंवा आइन्स्टाईन रोझन ब्रिज असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर वर्म होल म्हणजे विश्वातल्या दोन अतिशय दूरच्या ठिकाणांना जोडणारा एक शॉर्टकट. हे एका साध्या उदाहरणाने पाहूया. समजा एका कागदाच्या दोन टोकांवर दोन बिंदू आहेत. जर कागद सरळ असेल तर तुम्हाला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण अंतर पार करावं लागेल. पण तोच कागद जर तुम्ही मधून दुमडला आणि त्या दोन्ही बिंदूंमधून एक छिद्र पाडलं तर तुम्ही थेट एका क्षणात दुसऱ्या बाजूला पोहोचू शकता. तिथे एक शॉर्टकट होल तयार होईल. वर्म होल नेमकं असंच काम करतं. काही शास्त्रज्ञांच्या मते ब्लॅक होलचा अंतर्भाग हा कदाचित अशाच एका वॉर्म होलचं प्रवेशद्वार असू शकतो. मग विचार करा, या अथांग बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला नक्की काय असेल? काही शास्त्रज्ञांच्या मते तिथे दडलेला असू शकतो एक व्हाईट होल. आता हे व्हाईट होल काय भानगड आहे? हे ब्लॅक होलच्या अगदी उलट असू शकतं. जिथे ब्लॅक होल वाटेत येईल ते सर्व काही गिळून टाकतं, तिथे व्हाईट होल मात्र अफाट ऊर्जा आणि पदार्थ बाहेर फेकण्याचं काम करत असावं, असा शास्त्रज्ञांचा एक तर्क आहे. या कल्पनेनुसार ब्लॅक होलमध्ये गेलेली एखादी वस्तू या वर्महोलमधून प्रवास करून थेट दुसऱ्या विश्वात किंवा आपल्याच विश्वाच्या दुसऱ्या टोकाला बाहेर पडू शकते. अर्थात आजपर्यंत आपल्याला एकाही वर्महोलचं प्रत्यक्ष अस्तित्व सापडलेलं नाही. गणितात ही शक्यता असली तरी प्रत्यक्षात ते कसं असेल हे कोणालाच ठाऊक नाही. पण विचार करा, जर हे कधी खरं ठरलं तर अंतराळ प्रवासाची आपली संपूर्ण व्याख्याच बदलून जाईल. तर मित्रांनो, ब्लॅक होलच्या आत नक्की काय दडलं असू शकतं याबद्दलच्या या होत्या काही सर्वात गाजलेल्या थिअरीज. अर्थात विज्ञानाच्या या विषयावर अजूनही अनेक रंजक कल्पना आणि नवनवीन सिद्धांत मांडले जात आहेत. पण त्या प्रत्येक गोष्टीवर आपण पुन्हा कधीतरी सविस्तर चर्चा करूया. आता इथे एक खूपच रंजक प्रश्न उभा राहतो. ब्लॅक होल इतके शक्तिशाली असतात की ते अख्खे तारे, ग्रह आणि प्रकाशालाही गिळून टाकतात. पण मग ते स्वतः कधीतरी नष्ट होतात का? खूप काळापर्यंत वैज्ञानिकांना असं वाटत होतं की एकदा का ब्लॅक होल तयार झाला की तो कायमचा तसाच टिकून राहतो. पण 1970च्या दशकात प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी एक खळबळजनक सिद्धांत मांडला. त्यांनी मांडलं की ब्लॅक होल पूर्णपणे काळे किंवा शांत नसतात, तर त्यांच्यातून सतत काही प्रमाणात ऊर्जा बाहेर पडत असते. क्वांटम फिजिक्समधील काही गुंतागुंतीच्या प्रक्रियांमुळे ब्लॅक होलच्या इव्हेंट होरायझन जवळून अत्यंत सूक्ष्म प्रमाणात ऊर्जा बाहेर उत्सर्जित होते. विज्ञानाच्या भाषेत यालाच हॉकिंग रेडिएशन असं म्हणतात. या प्रक्रियेमुळे ब्लॅक होल हळूहळू आपली ऊर्जा गमावू लागतो आणि परिणामी त्याचा आकारही लहान होत जातो. अर्थात ही प्रक्रिया इतकी संथ असते की आपण तिची कल्पनाही करू शकत नाही. उदाहरणार्थ, जर एखादा ब्लॅक होल आपल्या सूर्याच्या वस्तुमाना इतका असेल तर त्याला पूर्णपणे नाहीसं व्हायला अविश्वसनीयपणे प्रचंड काळ लागू शकतो. जरा विचार करा, बिग बँग सिद्धांतानुसार आपल्या संपूर्ण विश्वाचं वय आज फक्त
1380 कोटी वर्ष आहे. याचाच अर्थ तो ब्लॅक होल विश्वाच्या आतापर्यंतच्या आयुष्यापेक्षाही कित्येक अब्जावधीपट जास्त काळ टिकून राहू शकतो. खरंच हा कालावधी आपल्या कल्पनेच्या पार पलीकडचा आहे. पण काळ कितीही मोठा असला तरी शेवटी असा एक टप्पा येतो जिथे ब्लॅक होल आपली सर्व ऊर्जा गमावतो आणि शेवटच्या क्षणी एका प्रचंड ऊर्जेच्या उत्सर्जनासह तो अस्तित्वातून नाहीसा होऊ शकतो. म्हणजेच ब्लॅक होल कितीही शक्तिशाली असले तरी ते अमर नाहीत. विश्वाच्या अथांग भविष्यात ते सुद्धा कधीतरी अस्तित्वातून नाहीसे होतील. म्हणूनच मित्रांनो, ब्लॅक होल हे केवळ अंधाराचे डोह नसून विश्वातील सर्वात गूढ रहस्य आहेत, जिथे वेळ मंदावतो आणि फिजिक्सचे नियमही कोलमडतात. यांचा अभ्यास करणं म्हणजे खरं तर अवकाश आणि काळाचं मूळ स्वरूप समजून घेणं होय. आजही यावर संशोधन सुरू असून आपण या गूढ रहस्याच्या दिशेने पावलं टाकत आहोत. भविष्यातील प्रत्येक नवा शोध विश्वाचं एक नवीन सत्य समोर आणेल आणि विज्ञानाचा हा थरारक प्रवास असाच सुरू राहील. तर मित्रांनो, आजच्या या प्रवासात आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला या विषयाबद्दल काही शंका किंवा प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला नक्कीच आवडेल. आणि हो, जर तुम्हाला विज्ञानातील असे कठीण विषय सोप्या मराठीत समजून घ्यायला आवडत असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा हा प्रतिसादच मला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.